नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारचे राजकारण, प्रशासनाले समीकरण आणि तितूत जनतेले मात्र मरण. कारवार शहरात करावळी उत्सवाची तयारी जोरदार चालला असे ऐकू येता. करावळी सारख्या उत्सव रूपान कोट्यांशी रुपये खर्चान सरकारी तिजोरीत नुकसान करून अभिवृद्धी फाटी पडची जाल्यार या उत्सवाचो किती उपयोग असो सार्वजनिकालो प्रश्न. कारवारात कितलीतरी मूलभूत सौकर्याची कामां अडकून आसात. त्या कामां खर्च करूक सरकारी तिजोरीत जर पैसे ना तर या करावळी सारख्या मनोरंजनाच्या कार्यक्रमाक पैसे कशे येतात तो प्रश्न सार्वजनिकाक पडला. कारवार हब्बुवाडा रस्तो दुरुस्ती, कारवार शहरात पार्किंग व्यवस्था, हॉस्पिटलात सुपर स्पेसिलिटीची सुविधा, वेळेचेर एम्ब्युलन्स मेळना तेजी व्यवस्था, रॉक गार्डन दुरुस्ती, काळी पुलार विद्युत दीप व्यवस्था, अतिवृष्टीन घरा जमीनदोस्त जाल्ल्या घरासाठी आर्थिक निधी मंजूर अशी अनेक तरेची सार्वजनिकाक गरज आशिल्ली सरकारी कामाक जर प्रशासनाक आर्थिक निधीक दिवूंक पैसो कमी पडता तर करावळी सारखे उत्सव करूंकूच जाय कित्याक. गेल्या वर्सा गोंय फोंडाच्या डान्स कलाकार टीमीक 50,000चो चेक दिवन फसयल्या एक प्रकरणाचेर उत्सव कमिटीन मध्यस्थी करूं जाय आशिल्ली काय नाका. हेका कोण जबाबदार असो प्रश्न येता. 2 वर्सां कोरोना काळात हो उत्सव जावूं शकलो ना तर किती फरक पडलो. जिल्ह्यात सरकारी शाळेत मध्यान आहाराचे पैसे मंजूर जावन काही जाग्यार शिक्षक आपले पदरचे पैसे म्हूण विद्यार्थ्यांक खर्च करतात. ही गोष्ट सरकाराक जनप्रतिनिधीक कितली पडता. कारवार काळी पुलार कित्येक म्हयन्याच्यान रात्रीन लायट पेटनात. संबंधित अधिकारी कसली वाट पळयतात. कोणी दरोडो घालून कोणाक लुटून जिवीतहानी वा कोणी कंगाल जाता हेची वाट पळयतात का कितें असो सार्वजनिकालो प्रश्न आसा. हेजेन जनप्रतिनिधी, आमदार, माजी मंत्री हेमकां काहीच पडिल्ले ना हे कळून येता. म्हण येता त्या निवडणुकेचेर गांवांत काही युवा गट तयार जावन हेमकां योग्य बुद्धी शिकोवची तयारी चल्ला अशें आयकूं येता. वट्टार मेळ या थोड्या दिसात जर कारवारात रस्त्याची, काळी पुलार विद्युत व्यवस्थेची, कारवारात स्थानिक कोंकणी देवनागरी भाशेची मागणी हेजेर कोण विचार करता काय ना. मत खिंची भाशेत मागतले हो एक मोठो जनप्रतिनिधीक प्रश्न पडतलो. हेजेर कितें तेमगेलो विचार तो लोकां फुडें सहज येतलो आनी ही सगळी सार्वजनिकाल मागणी पूर्ण जातली काय ना ह्या विशयाचेर विचार करून मागणी पूर्ण करचो प्रयत्न करतले काय दुर्लक्ष करतले. हो हून उदकाचो सार्वजनिकालो घोट गिळतलो काय थुकतले हेजेर कारवारच्या संबंधीक युवा नागरिकाले लक्ष लागून आसा. MyMarathaLagn.com या लग्न जुळोवच्या संस्थेत नाव, जात, फोटो, ईमेल आणि फोन नंबर देऊन मोफत रजिस्टर करा. हिंदू धर्माच्या आपल्या लाईफ पार्टनराक इच्छुक आशिल्ल्यान MyMarathaLagn.com या वेबसायटाचेर वय, जात आणि शिक्षण नमूद करून तुम्ही जीवनसाथी शोधा. अधिक माहितीसाठी संपर्क करा MyMarathaLagn.com. मोबाईल नंबर 8277089755. यादुरू MyMarathaLagn.com बेस्ट मॅट्रिमनी सर्व्हिस. कारवारात संगीत प्रतिष्ठान सदाशिवगड तर्फेन रौप्य महोत्सवी स्मृती संगीत संमेलन 10 आणि 11 नोव्हेंबराक. कारवारचो चित्ताकुला हो ग्राम कला संस्कृती संवर्धनाचो एक विशेष ग्राम. या चित्ताकुला ग्रामात अनेक दिग्गज वेगवेगळ्या कलेन राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरार नाव मिळयले कलाकार आसात. तितूंत एक नाव म्हणल्यार संगीत क्षेत्रातले नावाजलेले अष्टपैलू कलाकार म्हणल्यार कैलासवासी पंडित विश्वनाथ गडकर. आपल्या कला साधनेन हेमी कारवारातच न्ही तर गोंय, महाराष्ट्र आणि इतर राज्यात आपले कलेचो गंध संगीत प्रेक्षकाक मंत्रमुग्ध करून जिवितावधीचच न्ही तर आपल्या मरणानंतर सुद्धा आपले नाव अजरामर केल्ल्या यादग्रस्तीसाठी तेमगेर अभिमानी कैलासवासी पंडित बाबूराव बानावळी आणि कैलासवासी पंडित विश्वनाथ गडकर शिष्यवर्ग संगीत प्रतिष्ठान रजिस्टर संस्था सदाशिवगड हेमी आयोजित करतात. स्मृती संगीत संमेलन या संगीत कार्यक्रमाचो 25वा रौप्य महोत्सव कारवारच्या मालादेवी मैदानाच्या जिल्हा रंगमंदिरात नोव्हेंबर ब्रेस्तार 10 आणि शुक्रवार 11 तारखेर सादर जातलो. 10 तारखेर सांजेचे 4 वाजता या कार्यक्रमाचे उद्घाटन जातले. नंतर संगीत क्षेत्रातले दिग्गज कलाकार आपापली कला सादर करतले. या दोन्ही दिवसाच्या कार्यक्रमात पहिल्या दिसाक ब्रेस्ताराक तबला सहवादन
चंद्रकांत गडकर सदाशिवगड. सॅक्सोफोन वादक विद्वान हरिदास डोंगराव मंगळूर. शास्त्रीय गायन पद्मश्री पंडित एम व्यंकटेश कुमार धारवाड. आणि दुसरे दिसाक शुक्राराक तबला युगल वादन मास्टर विराज चंद्रकांत गडकर सदाशिवगड. शास्त्रीय गायन सौ संगीता राजेश बांदेकर कारवार. संतूर वादन पंडित केशव कुमार बारोट मालवी हुबळी. तबला वादन उस्ताद अक्रम खान दिल्ली. हे कलाकार आपापली कला सादर करतले. या 25व्या रौप महोत्सवी स्मृती संगीत कार्यक्रमाक शोभा हाडची आणि कार्यक्रमाक हजर रावन सहकार्य करचे असे आयोजकांन कळयला. नोव्हेंबर 10 आणि 11 तारखेक या दोन्ही दिवसाक सांजेर चित्ताकुळा श्री महामाया शांतादुर्गा देवस्थाना कडेच्यान प्रेक्षकाक कार्यक्रमा जाग्यार हॉर्न हाडसाठी खास वाहनाची व्यवस्था केला असे आयोजकांन प्रसार माध्यमामार्फत कळयला. नमस्कार. हांव प्रसाद मटलेकर सदाशिवगडच्यान. पंडित बाबुराव बानावळे आनी पंडिता विश्वनाथ कडकर संगीत प्रतिश्ठान तर्फेन उलयतां. हांव ह्या प्रतिश्ठानचो अध्यक्ष जावन उलयतां. हे संमेलन दर वर्साक श्री महामाया टेम्पल ह्याची प्रारंगणात जातेर आसा हे तुमी आयकले उरतेच किंवा पळयल्ले उरतलेच. यंदाचे हे 25वे संमेलन आसा आणि हे 2 दिवस चलतले. गुरुवार म्हळ्यार ब्रेस्ताराक 10 तारीख आणि शुक्रवार तारीख 11 हे 2 दीस संमेलन चलतले. पावसाचे वातावरणा निमित्त हे संमेलन यंदा सदाशिवगड हांगा करनासतना आमी जिल्हा रंगमंदिर कारवार हांगा करतले. तुम्ही सगळ्यांनी हेजो लाभ घेवचो. बरे बरे कलाकार येवचे आसात. पद्मश्री व्यंकटेश कुमार हिंगेले गायन ब्रेस्ताराक 10 तारखेक जातले आनी तशेंच 11 तारखेक अक्रम खान पंडित उस्ताद अक्रम खान हिंगेले तबला जातले. हे तुमी आयकुच्याक पळोवच्याक तुमी हेजो लाभ घेवचो आनी आमकां प्रोत्साहन दिवचो. सदाशिवगडच्यान कारवार वचूंक आनी परत हाड पळोवच्याक आमी मिनी बसची वेवस्था केल्ली आसा. बरोबर 4:30 वाजताना महामाया देवस्थाना खंयच्यान हो टेम्पो सुटतलो. तुम्ही जरूर या, पळयात. धन्यवाद. नमस्कार. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पानां तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात
योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाच्या दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.